Hello friends, in this session we are going to learn the change the voice. आणि या सेशन मध्ये विशेष करून आपल्याला परफेक्ट प्रेझेंट टेन्सची वाक्य आपण बघणार आहोत. यामधील सर्वनामांमध्ये होणारा बदल, त्यानंतर क्रियापदांची जी पास्ट टेन्स रूपं आहेत, पास्ट पार्टिसिपल रूपं आहेत, ती देखील आपण पहिल्याच सेशनमध्ये पाहिली. तर आता या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत परफेक्ट प्रेझेंट टेन्सच्या वाक्यांचं, म्हणजे पूर्ण वर्तमान काळातील वाक्यांचं पॅसिव्हमध्ये कन्स्ट्रक्शन. सर्वप्रथम हे जे दिलेलं वाक्य आहे, ही हॅज रिटन अ लेटर, हे ॲक्टिव्ह व्हायचं वाक्य आपल्याला दिलेलं आहे. अर्थात याचा अर्थ असा होतो की त्याने पत्र लिहिले आहे. ही हॅज रिटन अ लेटर हे कोणत्या व्हायचं वाक्य आहे? ॲक्टिव्ह व्हायचं. आणि त्याचा अर्थ काय होतो? त्याने पत्र लिहिले आहे. म्हणजे लिहिण्याची, पत्र लिहिण्याची क्रिया जी आहे ती नुकतीच पूर्ण झाली आहे आणि तीच क्रिया हा काळ दाखवतो. यातील ही हा शब्द आपण पाहूया. ही हा शब्द या वाक्यातील सब्जेक्ट आहे. सब्जेक्ट म्हणजे त्याला कर्ता असं म्हटलं जातं, म्हणजे डुअर ऑफ द ॲक्शन. हॅज रिटन ही या वाक्याची व्हर्ब फ्रेज आहे. म्हणजे हॅज हे टू बीचं रूप आणि त्याला पास्ट पार्टिसिपल फॉर्म ऑफ द वर्ब त्या ठिकाणी लावलेला असतो. ती आहे या वाक्याची वर्ब फ्रेज. हॅज प्लस पास्ट पार्टिसिपल फॉर्म ऑफ द वर्ब, दॅट इज PPC. ही आहे वर्ब फ्रेज. आणि अ लेटर हे आहे या वाक्याचं ऑब्जेक्ट, म्हणजे ज्याच्यावर क्रिया होते ते. So subject verb phrase means has plus past participle plus object ही या परफेक्ट प्रेझेंट टेन्स मधील ॲक्टिव्ह व्हॉइसच्या वाक्याची रचना आहे. आता आपण पाहणार आहोत या वाक्याचं पॅसिव्हमध्ये रूपांतर कशा पद्धतीने करावं. त्यामध्ये अ लेटर हे ऑब्जेक्ट आपण सुरुवातीला घेतलं. त्यानंतर हॅज बीन हे आपण घेणार आहोत. हे नेहमी लक्षात ठेवायचं, हॅव किंवा हॅज असेल तर त्याच्यामध्ये पॅसिव्हमध्ये रूपांतर करताना बीन लावलं जातं त्याच्यानंतर. तर अ लेटर हॅज बीन. आता रिटन हे पास्ट पार्टिसिपल रूप आहे, ते ॲज इट इज आपण घेणार आहोत. अ लेटर हॅज बीन रिटन. त्यानंतर आपल्याला कोणी लिहिलं तर बाय आपण घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण जो कर्ता आहे, ही जो कर्ता आहे, तर त्याची द्वितीय आपण लिहिणार आहोत. तर त्याची हीची द्वितीय काय आहे? हिम. तर अशा पद्धतीने याचं पॅसिव्ह व्हॉइसची रचना अशी आहे. लेटर हॅज बीन रिटन बाय हिम. ही हॅज रिटन अ लेटर या वाक्याचं पॅसिव्ह वाक्य काय होतं? अ लेटर हॅज बीन रिटन बाय हिम. आता इथे हे लक्षात ठेवायचं तुम्ही, हॅज रिटनचं काय झालं? वर्ब फ्रेजमध्ये रूपांतर काय केलं आपण पॅसिव्हमध्ये? हॅज बीन रिटन. तर हॅव हॅज असतील त्याच्यानंतर बीन लागतं, ते लक्षात ठेवायला लागेल. एक आपण वाक्य घेऊ हॅव असलेलं. आय हॅव रिटन अ लेटर. आता या वाक्याचं आपण मी पत्र लिहिले आहे या वाक्याचं आपण पॅसिव्हमध्ये रूपांतर कसं होईल? तर अ लेटर हॅज बीन रिटन बाय मी, अशा पद्धतीचं त्याचं पॅसिव्हमध्ये रूपांतर होतं. मी का घेतलं? तर आयची द्वितीया काय आहे? मी. कळतंय? यानंतर आपण पुढील वाक्य बघणार आहोत. ही हॅज संग अ सॉन्ग. हे कोणत्या काळातील वाक्य आहे? कोणत्या व्हॉइसमधील वाक्य आहे? ही हॅज संग अ सॉन्ग हे कोणत्या व्हॉइसमधील वाक्य आहे? ॲक्टिव्ह व्हॉइस. तर ॲक्टिव्ह व्हॉइसमधील वाक्य आहे. त्याचा अर्थ असा होतो, त्याने गाणे गायले आहे. तर आता या वाक्याचं आपण पुन्हा एकदा त्याची विगतवारी पाहूया किंवा त्याची विभागणी पाहूया. ही हा या वाक्यातील कर्ता आहे, त्याला सब्जेक्ट असं म्हणतात. एस फॉर सब्जेक्ट. त्याची वर्ब फ्रेज आहे हॅज संग. ही आहे वर्ब फ्रेज. हॅज प्लस पास्ट पार्टिसिपल. सिंग, सॅंग, संग. आता हे संग हे पास्ट पार्टिसिपल रूप आहे सिंगचं. ही हॅज संग
आणि अ सॉन्ग हे या वाक्याचं काय आहे, ऑब्जेक्ट आहे. तर सब्जेक्ट प्लस हॅज प्लस पास्ट पार्टिसिपल प्लस ऑब्जेक्ट ही या ॲक्टिव्ह व्हॉइसमधील सिम्पल प्रेझेंट टेन्सची रचना. आता या वाक्याचं पॅसिव्हमध्ये रूपांतर करताना आपल्याला सुरुवातीला काय घ्यायला लागेल, ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट काय आहे या वाक्याचं, अ सॉन्ग हे ऑब्जेक्ट आहे. अ सॉन्ग. आता आपल्याला पुन्हा हॅज नंतर काय घ्यायला लागेल, हॅज बीन घ्यायला लागेल. हॅज बीन, अ सॉन्ग हॅज बीन. आता ऑलरेडी पास्ट पार्टिसिपल फॉर्म ऑफ द वर्ब संग हा आहे म्हणून आपण संग तिथे घेणार आहोत. अ सॉन्ग हॅज बीन संग. कोणी बरं गायलं, बाय, म्हणून आपण तिथे बाय घेणार आहोत. आणि ही या वाक्याची, ही या कर्त्याची द्वितीय काय होते, हिम अशी होते. तर ती आपण तिथे घेणार आहोत. मग ही हॅज संग अ सॉन्ग या वाक्याचं, ॲक्टिव्ह व्हॉइसच्या वाक्याचं पॅसिव्हमध्ये रूपांतर काय होतं, अ सॉन्ग हॅज बीन संग बाय हिम. आणि शेवटी फुल स्टॉप द्यायचा आहे. कळतंय? सो थँक यू व्हेरी मच फॉर वॉचिंग दिस सेशन ऑफ passive voice active into. So thank you very much for watching this session of active into passive voice of the sentences of the perfect present tense. पूर्ण वर्तमान काळातील वाक्यांचं या सेशनमध्ये आपण पॅसिव्हमध्ये रूपांतर पाहिलं, ॲक्टिव्हचं पॅसिव्हमध्ये. तर पाहूया आपण पुढील सेशनमध्ये पुढच्या काळातील वाक्यांचं पॅसिव्हमध्ये रूपांतर.